हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल पनीर बटर मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. या भाजीच्या बऱ्याचशा थोड्याफार फरकाने रेसिपीज वेगवेगळ्या आहेत, पण ही खूप छान आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही रंग आणि टेक्स्चर पण बघू शकता या भाजीचं आणि कन्सिस्टन्सी पण बघू शकता की ती एकसंध आहे आणि खूप छान दिसते आणि तितकीच टेस्टी होते आणि जास्त काही तामझाम नाही आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. या भाजीसाठी फक्त आपण एक ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. याच्यासाठी मी 2 टोमॅटो चिरून घेतलेत आणि 15 मिनिटापूर्वी कोमट पाण्यामध्ये 7 ते 8 काजू भिजत घातले होते मी. ते काजू याच्यामध्ये टाकते. काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली मी, धना पावडर, जिरा पावडर, आल्याचे बारीक चिरलेले काप टाकले आणि लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या. सगळं आपण हे छान बारीक वाटून घेणार आहोत. गरज पडली तर अगदी थोडंसं पाणी घालून खूप छान फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची. ही मस्त पेस्ट तयार आहे. आता आपण भाजी सुरुवात करूया. मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यात 1 चमचा तेल घातले आणि 1 चमचा बटर घालायचं. बटर मसाला आहे त्याच्यामुळे याच्यात बटरचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल आणि बटर छान गरम झालं की याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि याच्यात मी पनीरचे तुकडे टाकून घेणार आहे आणि ते थोडेसे फ्राय करून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे पनीरला पण छान टेस्ट येते. पनीरचे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे करू शकता. 1 मिनिटभर याच्यामध्ये छान परतून घ्यायचे पनीरचे तुकडे. याच्यामुळे पनीरला पण छान टेस्ट येते. 1 मिनिटभर झालाय. आता आपण हे काढून घेऊयात. पनीर काढून घेतल्यानंतर मी सेम कढईमध्ये 2 चमचे तेल आणि 1 ते 1.5 चमचा बटर घालतेय. बटर आणि तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. तमालपत्र, लवंग, दालचिनी आणि 1 विलायची आणि जिरे घालणार आहे मी. हे सगळे मसाले छान परतले गेले, फुलले की आपण याच्यात बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा इथे आणि तो छान मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतावा म्हणून याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालतेय. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि 1-2 मिनिटं झाकण ठेवून द्यायचंय, वाफवून घ्यायचा आहे कांदा. 2 मिनिटं झाली आहेत. कांदा छान परतला गेलाय आपला. मिक्स करून घेऊयात एकदा व्यवस्थित आणि याच्यामध्ये मी हळद पावडर आणि लाल तिखट घालणार आहे. लाल मिरची पावडर ही तिखट आहे. ग्रेव्ही करताना आपण बेडगी मिरची वापरली आहे कलरसाठी. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय आणि थोडंसं पाणी घालून हे पुन्हा एकदा आपण शिजवून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवून, म्हणजे कांदा आपला छान सॉफ्ट होईल. 2 मिनिटं झाली आहेत.
कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण वाटून घेतलेली ग्रेव्ही घालणार आहोत, टोमॅटो काजू याची. ते सगळं वाटण घालायचं याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचंय. याच्यामध्ये आपण मिक्सरचं भांडं विसरून पाणी घालणार आहोत थोडंसं आणि ते पण छान मिक्स करून घ्यायचं. हे सगळं छान परतून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित आणि मग झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिटं वाफवून घ्यायची ही भाजी. 5 मिनिटं झाली. आपला मसाला खूप छान तयार झालेला आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यात आपण तळून घेतलेले पनीरचे तुकडे घालणार आहोत. गरम मसाला घालायचा आहे थोडासा आणि कसुरी मेथी हातावरती क्रश करून घालायची थोडीशी. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. आणि भाजीची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करून घ्यायची. थोडंसं पाणी घालायचंय, तुम्हाला किती दाटसर पातळ हवी त्यानुसार. याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा साखर घालणार आहोत आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचंय आणि छान मिक्स करून घ्यायचंय. साखर घातल्यामुळे चव छान बॅलन्स होते आणि खूप छान टेस्ट येते. भाजी छान मिक्स करून घ्यायची आणि 2 ते 3 मिनिटं झाकण न ठेवता अशी शिजवून घ्यायची. भाजी छान शिजली, रंग पण मस्त आला. आता याच्यात आपण कोथिंबीर घालूयात बारीक चिरलेली आणि 2 चमचे मी फेटलेली दुधाची साय घालतीये. तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही फ्रेश क्रीम पण वापरू शकता. हे छान मिक्स करून घ्यायचंय आणि गरमागरम सर्व करायचंय. छान होते ही भाजी, एकदम रेस्टॉरंट स्टाईल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. स्पार्कलिंग स्टार्सला आणि कॅफरेल डिलाईटला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.